नमस्ते ऑलराउंडर रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत. 7-8 लसूण पाकळ्या, 7-8 हिरवी मिरची. लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायची. 4 टीस्पून तेल, 1 टीस्पून मोहरी. चांगली तडतडू द्यायची. मोहरी जेवढी तडतडेल तेवढ्या चटणीचा स्वाद छान लागतो. लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची. तुम्ही कमी जास्त मिरची करू शकतात. कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी. 2 ते 3 टीस्पून फुटाणे डाळ्या. फुटाणे डाळ्यांमुळे चटणीची चव खूप छान लागते. बारीक खोबरे 4 टीस्पून. हे सुरुवातीला दळून घ्यायचे पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. आता मिरची चांगली तळली गेलेली आहे. यामध्ये जेव्हा आपण वाटण केलं आहे ते टाकायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. आता यामध्ये तुम्ही हवं तेवढं पाणी टाकू शकतात, चवीनुसार मीठ. या पद्धतीने चटणी करून तर बघा अतिशय सुंदर स्वादिष्ट लागते. ही तुम्ही पोळी भाकरीबरोबर, भाताबरोबर, इडली डोशाबरोबर कशाबरोबर खाऊ शकतात. भाजीला काही नसेल तर झटपट या पद्धतीने तुम्ही चटणी बनवू शकता. धन्यवाद.